नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत आहे। आज आपली नवरात्री स्पेशलमधली 6वी रेसिपी म्हणजे उपवासाची वडी। ही वडी आपण उपवासाला पण खाऊ शकतो। तर चला पाहूया त्याला लागणारं साहित्य। सर्वप्रथम आपण हे दूध घेऊ 1 वाटी। आता आपण साखर टाकून घेऊ, काजू टाकून घेऊ आणि हे ओलं खोबरं त्यात आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आणि गॅस फास्ट करायचा आहे। ओल्या खोबऱ्यामध्ये दूध टाकले आणि साखर पण टाकले, त्यामुळे पाणी सुटले। हे पाणी सुकेपर्यंत म्हणजे जवळजवळ 10 मिनिटं आपल्याला असं हलवत राहावं लागणार आणि ते पण फास्ट फ्लेमवर।